तब्बल 60 वर्षांपूर्वी, वेळ सकाळी 11:30 वाजताची. त्याचवेळी आधुनिक मानवाचा आणि एव्हरेस्ट शिखराचा इतिहास बदलला. एडमंड हिलरी आणि शेर्पा तेनसिंग यांनी दक्षिणेच्या बाजूने चढाई करून एव्हरेस्ट शिखर सर केलं. पहाटे 4 वाजता हिलरी आणि तेनसिंगनं बेस कॅम्प मधून चढायला सुरुवात केली. हा बेस कॅम्प 17,900 फूट उंचावर होता. पुढच्या 7.5 तासात त्यांनी 11,128 फूट अंतर पार करून 29,028 फुटावरचं एव्हरेस्ट शिखर गाठलं. शिखरावर पोहोचल्यानंतर दोघांनी एकमेकांना मिठी मारून आनंद साजरा केला. हिलरीनं पटापट छायाचित्र काढली तर तेनसिंगनं बर्फामध्ये मिठाई आणि बिस्किटं पुरून बौद्ध पद्धतीनं एव्हरेस्टला वंदन केलं. दुर्दैवानं त्यांच्याकडे पुरेसा ऑक्सिजन नव्हता, त्यामुळे तिथे त्यांना फक्त 15 मिनिटं थांबता आलं. जगात कोणाकडेही नसलेल्या आनंदाचा साठा सोबत घेऊन त्यांनी तिथून परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. ब्युरो रिपोर्ट, IBN लोकमत.